पश्चिम महाराष्ट्रातील शरीर सौष्ठवपटूंसाठी सुवर्ण संधी. महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन व बॉडी बिल्डर्स असोसिएशन ऑफ सांगली यांच्या मान्यतेने आणि माननीय प्रदीप आप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित होत आहे एक मानाची स्पर्धा. यशवंत श्री भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा पश्चिम महाराष्ट्र श्री सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी जिल्हा मर्यादित. दिनांक सोमवार 12 जानेवारी 2026. वेळ सायंकाळी 5 वाजता. ठिकाण ग्रामपंचायत हनुमान मंदिर जवळ, अंकलखोप, जिल्हा सांगली. आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जनसंपर्क कार्यालय, अंकलखोप. संपर्क तुषार सूर्यवंशी 73 87 10 72 74, संजय शिंदे 74 99 40 19 16.